नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी स्टुडिओ या चॅनलवर. पंचेचाळ दिवस 45 मध्ये. तर झाले मॉर्निंग, जायचं ऑफिसवर आलं घरी. हो, एक काहीतरी चाललंय करायचा चॅलेंजचा, तेच बोलू होता. तर करूया प्लॅन. आणि रेसिपी ब्लॉग बघा, तर धमाल मस्ती आहे थोडीशी, जास्त मस्त धमाल मस्ती आहे. तर बघा जाऊन संडे जाऊ तर येईल काल संडे काल टाकलं बघा. ते आपलं जरा थोडंसं टायमिंग हे झालेलं आहे ब्लॉगचं. ते एकाच दिवशी आणून दोन आपण एकत्र टाकू, एक सकाळी एक संध्याकाळी, म्हणजे कवर होईल. तर बघू आता रक्षाबंधनमध्ये ते कंटेंट पण शूट करायचे. आज संध्याकाळी बघू, प्लॅन करूया कंटेंट शूट करायचं. तर भेटू संध्याकाळी. शिवची वाट बघते, संध्याकाळी भेटू 100%. मित्रांनो आणि मंडळींनो, आलोय मगाशीच घरी. तर आता जाऊया तिकडे, जरा तिकडे भेटून येऊ. तिकडे चालू आहे जेवणाची तयारी वगैरे भारीला. तर थोड्या वेळाने जाऊन येतो, काय करतो ते बघू.
दोघांचा आहे आणि मी त्यात राहायचं हा मला कमीपणा वाटतो, कारण का त्यांना आनंद वाटतो, परंतु मला बरोबर वाटत नाही. कारण त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी बोलावं म्हणजे थोडीशी माझी उणीव म्हणजे असेल, त्यांना उणीव वाटेल ना कार्यक्रम गावं, परंतु मला ते बरोबर वाटत नाही. तरी ठीक आहे, आता ह्या ठिकाणी थोडक्यातच माझं गाजलेलं व्हायरल झालेलं गीत थोडक्यात गातोय. कमी जरा कमी पडले आता पाठवून कमी पडले आता का बाई असं लाजायचं नाही बसा आता का बाई असं लाजायचं नाही आता घोटाळा होणार आणि तुझ्या घरात आल्यावर अगं तुझ्या घरात असं दोन हातात झोपतात ते त्याचं दूध मी पिणार हाय माठातला दूध वर टाकून शिक्क्यावरती तो दूध पिणार आणि पोटभर जाणार बुवा हवी तशी करून तुम्हाला कार्ड दिली आहे म्हणून
तुम्हाला गवळण ऐकून समजेल बुवांची गवळण आहे. अगं राधाबाई वाजले तर आठ ग, राधाबाई वाजले तर आठ ग, दे बसाया हरीला पाठ ग, आणि त्याला पातळ सोडून वाढ ग, तुझ्या हाताने कर माझं ताट ग. आहे ना बुवा, तीच बोलचा विषय माझ्या पत्रिकेत कसा लिहिला बघा. घट्ट तुझ्या त्या मलाईची जव घेऊ देना, राग नको धरून तू राधे अगं समजून घेना, आणि हट्ट सोडना राधे लवकर देना, पातळ सोडूनी कर माझं ताटला, मलाच पातळ अजिबात खायचं नाही, जे काय घट्ट घट्ट वाढशील ते तुझ्या हाताने ताट मला वाढायचंय. आणि म्हणून आशिबाग गवळीचा विषय आहे या ठिकाणी दिवा नगरीमध्ये खास आपल्या कार्यक्रम शास्त्रीय नृत्याचा 10 तारीख
संध्याकाळी 7:30 वाजता आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी जागून त्याचा आस्वाद घ्यायचा आहे अशी विनंती. आयोजकांसारखे लक्ष लागलंय की बोल संपवा. नक्कीच प्रश्न आहे. सुधाकर भाऊंना रंगमंचात बोलवतो प्रश्नाबद्दल. त्या प्रश्नाची उलगडा करायचा आहे. या लवकर. बुवांचा विषय संदीप बुवांचा विषय आहे. मी बाकी आता विश्लेषण करत नाही. मंदोदर आणि बिभीषण यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला तर त्याचे नाव काय? बुवांची टीप आहे वेगनाथ प्रहस्त अतिकाय अक्षय कुमार देवांत. परंतु बोलला की तुमच्या आवाज ऐकायचं म्हणून गायला. चला बाई संपवतोय. पूर्ण शुभेच्छा. मंडळी 9 दिवस पंचायत पण संपलेला. नॉर्मल असं दिवस काय नाही. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण आणि उद्या. काळजी घ्या. शुभ.